नेक्स्ट कन्सेप्ट इज केस सेकंड अप्पर स्पीड लिमिट. किती अप्पर स्पीड लिमिट आपण गाडी पळवू शकतोय बँकिंग ऑफ रोड मध्ये? V इज ग्रेटर दॅन RG tan थिटा. V इज ग्रेटर दॅन इथं काय येत आहे रूट RG tan थिटा. मगाच राहिलंय का बघा, रूट घातलाय का बघा. V इज ग्रेटर दॅन रूट RG tan थिटा. रूट पाहिजे इथं. V इज ग्रेटर दॅन रूट RG tan थिटा. काय बघा, लक्ष द्या. This is a banking of road. Angle is a theta. This is a mass of vehicle. Mass of vehicle. This is a normal reaction which is a perpendicular to the road. This normal reaction can be resolved in two component. One is n cos theta, which is a vertical component. Another is n sin theta, which is a horizontal component. Now, this is the upper speed limit, so that friction force is towards center. For lower speed limit, friction force is away from center, and for upper speed limit, friction force is towards center. This friction force can be resolved in two component. One is Fs cos theta and second is Fs sin theta. Fs sin theta is the vertical component which is downward direction, and Fs cos theta is the horizontal component which is the balances by centrifugal force. Now we can write the forces acting on vehicle. We can write here forces acting on vehicle. That is, first mg कुणाला बॅलन्स करते बघा, mg अजून डायरेक्शनला mg च्या डायरेक्शनला कोण आहे इथं प्लस fs sin theta. fs mg प्लस fs sin theta इज इक्वल टू कोण बॅलन्स करायला याला n cos theta. कोण बॅलन्स करता याला n cos theta. नाव आता काय करूया, हे fs cos theta पलीकडे पाठवूया. म्हणजेच काय राहिलं इथं mg इज इक्वल टू n cos theta मायनस fs sin theta. दिस इज इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर काय झालं तुमचं 1. नाव सेकंड इक्वेशन कसं मिळतंय बघा. सेकंड इक्वेशन काय बॅलन्स करतंय, n cos theta n sin theta आणि fs cos theta ह्या डायरेक्शनला आहे. काय इथं n cos theta. पहिला इथं mv स्क्वेअर आपण r घेतो. इक्वेशन आपलं तयार होतं डायरेक्ट. सेंट्रीफ्युगल फोर्स कुठला असतोय हा सेंट्रीफ्युगल फोर्स. mv स्क्वेअर आपण r इज इक्वल टू काय असेल इथं n sin theta प्लस काय असणार आहे इथं fs cos theta. कोण असणार आहे इथं fs cos theta. दिस इज इक्वेशन नंबर सेकंड. mv स्क्वेअर आपण r इज इक्वल टू काय इथं n sin theta प्लस fs cos theta. कशी इक्वेशन आली समजतात काही. एका डायरेक्शनला काय करलोय आपण ऍड करलोय आणि ह्या दोनला बॅलन्स कोण करतंय इथं सेंट्रीफ्युगल फोर्स. आता काय करायचं सोपी पद्धत काय आपलं डिवाइडिंग काय बघा डिवाइडिंग सेकंड डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन काय करायचं 1. इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 न काय करायचं डिवाइड करायचं. इक्वेशन 2 लिहा पहिला. सांगा काय आहे इथं mv स्क्वेअर अपॉन r इज इक्वल टू काय आहे इथं n sin theta प्लस काय इथं fs cos theta. काय इथं fs cos theta अपॉन काय असणार आहे इथं इकडे ह्या साईडला कोण असणार आहे अपॉन mg. अपॉन कोण असणार आहे इथं mg आणि इथं कोण असणार आहे अपॉन n cos theta मायनस fs sin theta. n cos theta मायनस fs sin theta. काय काय कॅन्सल होतं इथं m ला m कॅन्सल. काय राहिलं इथं v स्क्वेअर अपॉन rg. काय राहिलं इथं v स्क्वेअर अपॉन rg. नेक्स्ट fs म्हणजेच काय असतंय fs म्हणजे काय असतंय म्यू s इंटू n. fs म्हणजे फ्रिक्शनल फोर्स. म्यू s म्हणजे काय असतंय कोएफिशिएंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन रोड अँड टायर. इथे fh व्हॅल्यू टाका n sin theta प्लस काय असणार आहे इथं म्यू s इंटू n cos theta अपॉन इथं काय असणार आहे
n cos थिटा मायनस म्यू एस इंटू एन काय असणार इथं साइन थिटा. वरून n कॉमन काढून काय करायचं कॅन्सल. इथनं n कॉमन काढा, इथनं n कॉमन काढा आणि काय करा कॅन्सल करा. राहतंय तेवढं परत लिहून काढा. व्ही स्क्वेअर अपॉन आर जी काय राहणार आहे इथं साइन थिटा. व्ही स्क्वेअर अपॉन आर जी साइन थिटा प्लस इथं काय राहतंय म्यू एस इंटू काय राहतंय इथं कॉस थिटा अपॉन इथं काय राहतंय इथं कॉस थिटा मायनस म्यू एस इंटू काय असेल इथं साइन थिटा. म्यू एस इंटू काय राहिलं इथं साइन थिटा. समजते का इक्वेशन हे? काय गडबड होतं काय? फास्ट होतंय काय? कुठं फास्ट होतं तर सांगा. एकदम स्लोली आपण एक एक स्टेप करत चाललोय. डिवाइड केले सुरुवातीला, डिवाइड केलं की परत इथं एफ एच व्हॅल्यू टाकली. एन काय केलं वरून कॉमन काढलं, खालून एन कॉमन काढलं, काय केलं कॅन्सल केलं. साइन थिटा प्लस म्यू एस कॉस थिटा मायनस म्यू एस साइन थिटा. आता होल ह्या सगळ्या टर्मला काय करायचं परत कॉस थिटा डिवाइड काय करायचं. कशाने डिवाइड करायचं परत याला कॉस थिटा डिवाइड केलं. लक्ष द्या काय करलोय आपण कॉस थिटाने काय केलंय डिवाइड केलंय. कशाला डिवाइड करायचं इकडच्या टर्मला काय करायचं कॉस थिटा. लक्ष द्या काय राहिले बघा म्यू साइन थिटा अपॉन कॉस थिटा म्हणजे काय असतंय साइन थिटा अपॉन कॉस थिटा म्हणजे काय असतंय टॅन थिटा प्लस म्यू एस कॉस थिटा अपॉन कॉस थिटा आन्सर काय येतंय 1 अपॉन कॉस थिटा अपॉन कॉस थिटा आन्सर किती येतंय 1 मायनस इथं काय आलंय म्यू एस आणि साइन थिटा अपॉन कॉस थिटा आन्सर काय येणार आहे इथं काय येणार आहे टॅन थिटा. आरजी ला पलीकडे पाठवा. आरजी ला काय करा पलीकडे पाठवा. व्ही स्क्वेअर इज इक्वल टू आर जी आणि हे सगळं ब्रॅकेट मध्ये घ्या. टॅन थिटा प्लस म्यू एस अपॉन 1 मायनस म्यू एस टॅन थिटा. आता काय करा टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइडला स्क्वेअर रूट घ्या. इथं स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर रूट काय होणार आहे कॅन्सल. इथं राहील काय फक्त व्ही स्क्वेअर रूट टाका इथं आर जी काय राहिले इथं टॅन थिटा प्लस म्यू एस अपॉन 1 मायनस म्यू एस टॅन थिटा. So this is equation for maximum speed limit on bank road किंवा upper speed limit for bank road. एक lower speed limit घेतलं एक upper speed limit घेतलं. दोन्ही इक्वेशन्स फक्त चेंज कशाचं आहे बघा चेंज इथं फक्त चेंज झालंय का बघा. इथं मगाशी काय होतं ज्यावेळी मिनिमम होतं इथं त्यावेळी इथं काय होतं मायनस आणि इथं काय होतं प्लस आणि ज्यावेळी मॅक्झिमम आलं त्यावेळी इथं काय आलं प्लस आणि इथं काय आलं मायनस. ह्या असा फॉर्म्युला तुम्हाला झालाय का बघा टॅन ए प्लस बी टॅन ए प्लस टॅन बी 1 मायनस टॅन ए टॅन बी झालंय का बघा टॅन ए प्लस बी टॅन ए प्लस बी 1 मायनस टॅन ए टॅन बी आणि टॅन ए मायनस बी टॅन ए मायनस बी मगाचा आला बघा टॅन ए मायनस बी 1 प्लस टॅन ए टॅन बी. इक्वेशन एकदम सोपे आहेत मॅथ्स ओरिएंटेड लक्षात ठेवा तुमच्या डोक्यात लवकर जातील. ओके